नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझा मेनू यूट्यूब चॅनलमध्ये। आज मी बनवला आहे समोसा आणि एकदम बाहेरच्या सारखंच टेस्टी आणि खुसखुशीत असा बनलेला आहे। तर तो कसा बनवायचा चला बघूया। तर इथे मी घेतला आहे मैदा, त्याच्यात टाकलं चवीनुसार मीठ, ओवा घ्यायचा आहे। 1 चमचा मी ओवा घेतला आहे, थोडंसं हातावर त्याला चोळून मैद्यामध्ये टाकायचं आहे। त्याच्यानंतर आपल्याला लागेल तूप। तर बघा, आपण तूप किंवा तेल 2 ऑप्शन आहे आपल्याकडे, पण मोस्टली तुपाचाच वापर करायचा, त्याच्याने खस्ता समोसा बनतो। खस्ता म्हणजे कसं, जेव्हा आपण शंकरपाळी बनवतो बघा, तर तेव्हा आपण तुपाचा यूज करतो, तुपाचं मोहन टाकतो, त्याच्याने आपली शंकरपाळी कशी तोंडात टाकल्या विरघळते, सेम तसंच याचा टेक्स्चर पाहिजे आपल्याला। तर हे सगळं व्यवस्थित एकसारखं तूप सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स करायचा। त्याच्यानंतर मग हळूहळू थोडं पाणी टाकून त्याचा एकदम घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे। सॉफ्ट डो नाही बनवायचा आहे, घट्टसर पाहिजे, थोडासा कडक, जेणेकरून आपलं जे समोसाचं बाहेरचं जे आवरण असतं ते एकदम छान बनेल, मस्त क्रिस्पी आणि एकदम खुसखुशीत असं। तर इथे मी पीठ मळून घेतलं आहे, तुम्हाला दिसत असेल का थोडंसं हार्ड जात आहे पीठ मळायला, तर असाच डो पाहिजे आपल्याला। आता पीठ मळून रेडी आहे, आपण बाजूला ठेवूया आणि भाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य हवं आहे ते बघूया। तर इथे सगळ्यात अगोदर मी घेतला आहे बटाटा, उकडलेला बटाटा घेतला आहे। त्याच्यानंतर आपल्याला लागेल हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ह्या उभ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे समोशाबरोबर तळण्यासाठी। त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे बघा, इथे 1 चमचा मी जिरे घेतला आहे, 1 चमचा बडीसोप आणि 2 चमचे धणे। तर याला आपल्याला जाडं वाटून घ्यायचं आहे। तुम्ही मिक्सरच्या भांड्यात वाटू शकता किंवा तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही त्याच्यात वाटू शकता। त्याच्यानंतर गरम मसाला आणि थोडीशी हळद, तर हे पाव चमचा घेतला आहे। त्याच्यानंतर आपल्याला लागेल चवीनुसार मीठ आणि हिंग, आणि अजून 2 गोष्टी लागणार आहे, त्या आपण पुढे बघूया। तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये टाकायचं आहे तेल गरम झालं की त्याच्यात आपण जिरे मोहरीचा तडका देणार आहोत। मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये टाकलं आहे मी हिंग। आता जिरे आपण ऑलरेडी धण, बडीसोप आणि जिरे ते वाटून घेणार आहोत जाडं भरडं, तर तेच टाकूया आपण। तर इथे टाकली आहे मिरची। आता कढीपत्ता टाकू शकता तुम्ही, त्याच्यानंतर वाटाणा टाकू शकता आणि पनीर पण टाकू शकतात, पण या तीनही गोष्टी माझ्या घरात माझ्या मुलींना आवडत नाही, त्याच्यामुळे मी याच्यात टाकत नाही। सो तुमच्याकडे असेल अवेलेबल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ता टाकू शकता, वाटाणा टाकू शकतात आणि मे बी आमच्या इकडे पनीर पण टाकतात समोशामध्ये, तर तुम्हाला हवं असेल किंवा तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्ही पनीर पण टाकू शकतात। तर आता मी इथे बटाटा टाकलेला आहे, कोथिंबीर झाली टाकून अगोदर, आणि आता हे जे वाटून घेतलं आहे जाडं भरडं मी धना, जिरा आणि बडीसोप, तर ते मी टाकलं आहे 2 चमचे आणि पाव चमचा। तर याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ। एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते, त्याला जरा थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याच्यात बाकीचं गोष्टी टाकूयात। आता सगळ्यात अगोदर टाकणार आहे चवीनुसार मीठ टाकल्यानंतर मी टाकणार आहे एकदम पाव चमचा किंवा थोडंसं जास्त आमचूर पावडर टाकणार आहे। तर तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही लिंबू टाकू शकता, चालेल, काही प्रॉब्लेम नाही। आता माझ्याकडे आमचूर पावडर आहे तर मी आमचूर पावडर टाकलेली आहे। त्याच्यानंतर मी टाकली आहे थोडीशी साखर, थोडीशी आंबट गोड चव येण्यासाठी। ठीक आहे, आता हे एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा। खूप जास्त वेळ गॅसवर नाही ठेवायचं, काही गरज नाही। बटाटा वगैरे शिजला आहे, मसाले वगैरे व्यवस्थित बटाट्याला कोट झाले किंवा लागले गेले छान की गॅस बंद करायची आणि कढई उतरवून ठेवायची। आता इथे मी तेल ठेवलं आहे, एकदम कमी गॅस आहे आणि तेल आपल्याला खूप गरमही नको आहे, हलकंसंच गरम पाहिजे, अगदी कोमट असं। तर आता गोळा घेतला आहे मी एक पिठाचा, त्याला एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि मग त्याला लाटून घ्यायचं आहे। तर गोल आकार नका देऊ, त्याला ओव्हल शेप द्यायचा, अंडाकृती, म्हणजे 2 व्यवस्थित भाग करायचे त्याच्या आपल्याला, आणि मग आकारही छान येईल समोशाचा। तर बघा, इथं मी ओव्हल शेपमध्ये लाटून घेतला आहे। तुम्हाला जाडी दाखवते मी, कितपत जाड ठेवायचं आहे, खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही, मीडियम असा ठेवायचा आहे। हे बघा एवढा, तर एक बाजूने थोडंसं जाड आहे, मी एकदा लाटून घेते त्याला।
आता याचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत. तर असं सेंटरला कापून घ्यायचं आहेत. हे 2 भाग झाले. आता याच्यापैकी आपण एक भाग उचलायचा आणि व्यवस्थित बघा समोशाला आकार कसा द्यायचा आहे. सेंटरला हात ठेवायचा आपला मध्ये. त्याच्यानंतर डावीकडची बाजू उचलायची अशी. त्याच्यानंतर उचललेल्या बाजूला लावायचं पाणी, जेणेकरून दोन्ही एकमेकांवर ठेवले, दोन्ही उजवीकडची बाजू वगैरे, तर ती व्यवस्थित पॅक होईल. आपलं जर फिलिंग आपण त्याच्यामध्ये भरू ना बटाट्याचं, तर ते बाहेर नाही येणार. व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. बघा आपला समोशाचा कोन बनून रेडी आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकायचं आहे भाजी. खूप जास्त पण नाही टाकायची आणि खूप कमीही नाही टाकायची. व्यवस्थित आपल्याला समोशाची जी फिलिंग आहे ती भरून वरती जागा व्यवस्थित उरेल, जेणेकरून आपण त्याला पॅक करायला छान येईल आणि आपल्या समोशाचा शेप पण मस्त दिसेल. तर बघा मी इथे समोशाची फिलिंग भरून घेतली आहे. आता एक बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. जी बाजू आपण बंद केली त्याच्या अपोजिट साईडची जी बाजू आहे ना, त्याला पाणी लावायचं. त्याच्यानंतर अशी एक घडी करून घ्यायची आणि हे दोन्ही कडा आता दाबून घ्यायच्या. घडी केल्यामुळे काय होईल, आपला समोसा जेव्हा आपण बनवू ना तो व्यवस्थित बसेल असा प्रॉपर. आणि हीच मेथड आहे ज्याच्याने समोसा बनवतात किंवा याच पद्धतीने समोसा बनवला जातो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला समोसा रेडी आहे. कडा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं फिलिंग बाहेर येणार नाही किंवा ते ओपन होणार नाही. ठीक आहे. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक समोसा बनवून दाखवते पुन्हा एकदा. तर हा बाजूला ठेवते मी थोडासा. तर बघा मध्ये हात ठेवायचं सरळ, एक कडा उचलायची, तिथे पाणी लावलं आणि ही कडा व्यवस्थित दाबून घ्यायची. आता पाणी लावल्याने ते काय होईल, एक व्यवस्थित चिपकले जातील एकमेकांना, ओपन नाही होणार तेलात टाकल्यावर. तर आपला कोन रेडी आहे. आता याच्यामध्ये भरायची फिलिंग. पुन्हा ज्या बाजूने आपण समोसा पॅक केला आहे त्याची अपोजिट साईड घ्यायची, त्याला पाणी लावायचं. आता फिलिंग अगोदर भरून घेतली व्यवस्थित. आता त्याला पाणी लावायचं कडेने, घडी करायची आता हे बघा अशी. ठीक आहे. आणि पॅक करून घ्यायचे दोन्ही साईडने. बनला आपला समोसा. एकदम सोपी मेथड आहे. माझ्याकडनंही अगोदर समोसा बनला नाही जायचा व्यवस्थित, त्याचा शेपच जमायचा नाही किंवा जमला तरी तो असा व्यवस्थित बसून नाही राहायचा, पडून जायचा. सो अशा पद्धतीने ते मी 4 समोसे बनवून घेतलेले आहेत. आता तेल बघा खूप गरम नाही आहे, एकदम कोमट. मी पीठ टाकून दाखवते तुम्हाला कितपत गरम तेल पाहिजे आपल्याला. हे बघा टाकला तो लगेच वरती नाही आला, खालीचे तळाशी अजून असंच कोमट तेल पाहिजे आपल्याला. तर हे 4ही समोसे मी आता याच्यामध्ये टाकते आहे. गॅसची फ्लेम आहे ना मीडियम ठेवायची. से तुला बनवायचा आहे की समोसा? बनव. बनेल का समोसा? ओके. तू अंशू तुझा नंबर झाला की सई पण बनवेल. ओके. थांब अगोदर काढून घे. असं इकड जिथे जाड जाड असलं ना तिथे लाटायचं आणि हलक्या हाताने लाट, खूप दाबू नको त्याला. चेअर आणते का तुला उभं राहायला? ठीक आहे. बनेल का तो समोसा? थोडीशी मोठी लाट, अजून जाड आहे, पातळ झाली पाहिजे. खूप पातळ पण नाही, पण अजून ही खूप जाड आहे ना, अजून थोडंसं लाटून घे. ओके. ओके अंशू. झालाय का समोसा अंशू? ओव्हल शेप करायचा आहे, ओव्हल. हो. आता तुझा कोणता शेप झालाय? हा सर्कल पण नाही वाटत आहे. इथे जाड बघ, इथे लाट, इथे लाट.
असं नाही पकडायचं, सीधा पकड. ओके. ओव्हल शेप बनव. ओव्हल शेप कसा असतो? काय म्हणते अंशू? से Thanks for rolling me the batter of this. काय बोलते मला पण नाही कळत. तुझा समोसा बनतो ना बनतो माहित नाही मला. माझा समोसा तर एकदम छान बनतोय. तू जो समोसा बनवला ना तो तू, मी जो समोसा बनवला तो मी खाईल. नाही मग तू जास्त खाईल. काय? समोसा. नाही मी 1 खाईल ना. आणि मग आम्हाला सगळं दे. ओके चालेल. सई तू किती समोसे खाणार आहेत? मी 5 खाईल. 3. मी 5. 5 सगळे खाऊ. सगळे खाणार आहेस? भूक आहे का तुला एवढी? इतक्यात जेवण केलंय आपण. मग समोसा आला मला भूकच असेल. किती भूक असते समोशाला तुला? मी 3 समोसे खाईल. बापरे. बिग वाले की? वाले 5. आता इथे कट मार असा एकदम 2 इक्वल पीस मध्ये कट कर. येईल का? थांब मी करून देते. इथे असा ठेवायचा. पकड तू मम्माच्या हँडला. या आता हा एक पार्ट घे तू पहिले. ओके. कोणता पण घे जो तुला पाहिजे तो. ओके घे. घेतला? ओके ठीक आहे. हा घे. आता असा हँड ठेव. असा हँड ठेव तुझा. इथे ठेव. हा असा हँड ठेव तुझा. हा ठेव आता. इथे इथे इथे. ओके ठेवला? आता हा हात तसाच राहू दे असाच. आता हा इथे येईल. ओके. आता याला पान नाही चुकलं काहीतरी. वेट वेट वेट. असं घे. असं आता ठेव हात. थांब थांब. ओके असा असा असं मम्मानी बघ कसं ठेवलं. असं ठेव. ठेवला? आता हा पीस इकडं घे. घेतला? असा. आता याला पाणी लाव. लाव. तोपर्यंत मी माझे समोसे चेक करून घेते. अंशूचा समोसा काय बनतो वाटत नाही मला. बनेल बनेल. बी पॉझिटिव्ह. बी पॉझिटिव्ह. अंशूचा पण समोसा खूप छान बनणार आहे. ओके. कलर चेंज होत आहे आपल्या समोशांचा. 1 मिनिट अंशू. हे बघा गॅस कमी करायची आता एकदम. याला कलर चेंज होईपर्यंत आणखी ठेवायचं गॅस. ओके. असं ठेव अंशू हँड. इकडे घे थोडस असं. ओके. आता हा इथे येईल. इथे पाणी लावलं का तू? पाणी लावलं पण सगळं गेलं. आता हे याच्यावर ठेवा असं. मी पण तेच बोलत होते. आता इथे इथे असं दाबायचं म्हणजे इकडनं आपला मसाला निघणार नाही. आता असं दाब हाताने तुझ्या. मी पण तिला सेमच बोलत होते तरी ऐकत नाही. लावलं? आता याला इथे आहे ना हे असं कर. हे असं घडी मारायची आणि हे आता दाब. इथे ठेव. याच्यावर ठेव. पोळपाटवर ठेव. दाब. फक्त कडे दाबायचे असे. इथे हे बघ. इथे दाब. मी उचकांचे पार्ट खूप आवडतो. असं दाबलं की इथे इथे दाब. इथे दाब. हा आहे अंशूचा समोसा. अंशू मेड दिस समोसा. आता सईचं टर्न. आता सईला सगळं माहिती कसं करायचं आहे. मला माहिती आहे. ओके बघू आता सई काय करते. इकडे बघ सई. तो फेस दाखव म्हणजे कळेल सई कोण आहे. ओके. आता काय करणार आहे तू? ओके. बघू. बरोबर.
याला घडी नाही केली का तू अशी? इज इट समोसा? हा असं फोल्ड करायला. ओके आता हा आहे सईचा समोसा. ओके माझा समोसा, सईचा समोसा, सईचा आणि छोटा. इथे माझे पण समोसे रेडी आहेत. आता हे समोसे मी काढून घेते आणि सयांशूचे फ्राय होण्यासाठी कढईमध्ये टाकले. तर हे 2 आहे सयांशूचे समोसे आणि हे मम्माचे. नाही हो माझा. सो चला टेस्ट करायचं आहे. सयांशू टेस्ट करा. पप्पी आहे. ओके इथे ठेव त्याच्या तुझ्या पप्पीला इथे ठेव. पप्पी इकडे बघ रे आमचा समोसा कसा आहे. न्याम न्याम न्याम. सई तू बघ तुझा समोसा कसा आहे. कसा आहे? छान आहे का? तुझा ट्राय कर अंशू. तुझा कसा आहे? हो माझा आहे का? हो हा तुझा आहे. नाही कसं Try कर. मला बिलकुल का ना. मला आवडतो समोसा. पण तू बनवला. तुझ्या समोसाची टेस्ट कशी आहे? यम्मी. यम्मी आहे? नाही यम्मी. यम्मी. चला पण फोडून बघू कसा बनलाय. आपण इकडे घेऊया. हे बघा असं करायचं. आउच गरम आहे का? आणि मला बटाटो नाही आवडत पण समोसा तर बघा इथे आपला समोसा एकदम मस्त बनवून रेडी आहे. एकदम छान खुसखुशीत असा बनला आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा तुम्ही समोसे फ्राय कराल ना तेलामध्ये तर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा. तेल खूप जास्त जेव्हा तुम्ही समोसा टाकतात तेव्हा तेल खूप जास्त गरम नको आहे. अगदी कोमट असला तरी चालेल. मीडियम गॅसवर ठेवायचं आणि जवळजवळ 10 ते 12 मिनटं लागतातच त्याला फ्राय होण्यासाठी. पण होऊ द्या. नंतर जेव्हा तुम्ही समोसे खाल ना तर तुम्हाला खूप मजा येईल खाताना. अगदी बाहेरच्यासारखा हलवाईसारखा. आणि एकदा तुम्ही या पद्धतीने समोसे बनवून बघा. तुम्ही बाहेरचे खायचंही विसरून जाल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपी सकट. तू दिलास नाही मला. कसं आहे? ओके डन का? बाय करा सगळ्यांना. बाय.